मराठा क्रांती मोर्चाचे राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट घेतलेली आहे। सारथी संस्थेनं राजाराम महाराज शिष्यवृत्ती बंद केल्यामुळे मराठा विद्यार्थ्यांचं शिक्षण धोक्यात आलंय। इयत्ता 8वी ते 12वी अल्प उत्पन्न गटातील 70,000 मराठा समाजातील विद्यार्थ्यांवर त्याचा परिणाम होणार आहे। एकीकडे सरकारनं हैदराबाद गॅझेट लागू करून दुसरीकडे मराठा समाजातील विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती बंद केली आहे। ती पुन्हा एकदा सुरू केली जावी या संदर्भात मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं निवेदन देण्यात आलेलं आहे। आताची महत्त्वाची बातमी, शिष्यवृत्ती पुन्हा एकदा सुरू करावी यासाठी मराठा क्रांती मोर्चानं विखे पाटलांची भेट घेतलेली आहे आणि त्यांना निवेदन दिलेलं आहे। मराठा विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये यासाठी त्यांनी पुढाकार घेतलेला आहे। राजाराम महाराज शिष्यवृत्ती पुन्हा एकदा सुरू करावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे आणि त्यासाठी विखे पाटलांना निवेदन सुद्धा दिलेलं आहे।